गोवा या राष्ट्रीय महामार्गाचेर रामनगर ते अनमोडपर्यंत जी अवजड वाहतूक आसा ती अवजड वाहतूक सुरू केल्ल्या कारणान या मार्गाचे 3:13 वाजेले आसात। कालपासून म्हणजेच बुधवारपासून पुन्हा पाऊस सुरू झाल्या कारणान रामनगर ते अनमोड या मार्गाचेर आशिल्ल्या रामनगर लागीं आशिल्ल्या आस्तोली ब्रिजाचेर सुमारे 300 मीटर जाग्याचेर रस्तो आसा तो पूर्णपणे चिखलमय जाल्लो आसा। तेका लागून कालपासून पुन्हा या रस्त्याचेर अवजड वाहनां अडकून राहिल्या कारणान बुधवारपासून हो रस्तो वाहतुकी खातीर बंद जाल्लो आसा। तेजो परिणाम म्हणून रामनगर ते अनमोड पर्यंत जी गांवां आसात त्या गांवांच्या स्थानिक लोकांका तेजो फटको बशिल्लो आसा। ह्या मार्गाल्यान जी स्थानिक गांवांत वचपी ज्यो बसीस आसात त्यो बंद जाल्ल्यो आसात। तेका लागून विद्यार्थी आनी नागरिकांका तेजो जबर फटको बसलेलो आसा। तशेंच हो महामार्ग आसा तो वाहतुकी खातीर बंद जाल्ल्या कारणान गोव्यात वचपी आनी गोंयसून येवपी जी वाहनां आसात बसीस आसात तेंच्यांनी जगलबेट आसूं तेसलोक अनमोड हो पर्यायी मार्ग वाहतुकी खातीर अवलंबलेलो आसा। तुम कब से रुका इधर? कल 8 बजे सुबह से। कल 8 बजे से इधर ही सुबह 8 बजे से? सुबह 8 बजे। और खाना पीना भी? खाना पीना इधर होटल में जाकर खा के उतना ही। अभी क्या होएगा ऐसा लगता है तेरे को? भी रास्ता रेडी कर रहे हैं, सब अच्छा जो है। हाँ हाँ तो पत्थर किधर डाल के रेडी कर रहे हैं। तो अभी कितना 24 तास हुआ तू इधर ही अटक के बैठा है? गोवा बेळगाव रस्त्यावरील आस्तोली ब्रिज जवळ गेल्या 15 दिवसापासून रस्ता बंदच आहे। मोठ्या गाड्या काही प्रमाणात जातात, अडकून बसतात। आता 24 तास झाले, इकडे मोठ्या गाड्या पण जात नाही। बारीक गाड्या झालं तर इकडनं असू कॅसरलाक अनमोड मार्गे जायलेत, तर तिकडे पण ट्रॅफिक जाम व्हायलेत। बारीक गाड्याबरोबर बसेस पण जायलेत यायलेत, त्यामुळे कसं झालं तिकडे पण पूर्ण ट्रॅफिक जाम होऊन लोक अडकून बसालेत। तर इकडे तर बाईकवाले येण्याचा प्रयत्न करतात, ते पण घसरून पडत आहेत बाईकवाले पण। आणि ही जी मोठी गाड्या आहेत हे गेल्या 24 तासापासून अडकून बसलेल्या आहेत। आणि कॉन्ट्रॅक्टरला विचारलं तर तेवढ्यापुरती येतोय, जरासं मशीन लावतोय, करतोय म्हणून सांगायला। खरं लोकांनी आता त्यांना असं झालंय की त्यांच्याकडे मटेरियल पण नसल्यामुळे स्थानिकांनी आता त्यांना लिडरनी म्हणून त्यांना मटेरियल दिले आणि मशीन तरी तुमची लावा आणि करून घ्या म्हणून सांगितले। आता तरी पण आता शाश्वत इकडे होतच नाही झाले। परत जरा पाऊस पडला पुन्हा तिकडे रस्ता बंद व्हायला, त्यामुळे ह्याचा तोडगा काहीतरी काढणे जरुरीचे आहे। कारण हा नॅशनल हायवे असल्यामुळे गोव्यावरनं कर्नाटकातून गोव्यात अनेक लोक जातात। तर अनेकांना असा प्रॉब्लेम आला की तिकडची रस्ता पण माहित नाही, आतला जंगल मार्गे रस्ता पण माहित नसल्यामुळे अनेक जण अडकून पडत आहेत। रेंज पण नाहीये त्याला, त्यामुळे बराचसा रात्र तिकडेच अडकून पडत आहेत। त्यामुळे याचं गांभीर्य निर्लक्ष देऊन यासाठी प्रयत्न करून लवकरच जास्ती पण रस्ता नाहीये तिकडे, थोडासा भाग एक 100 मीटर रस्ता जर केला तर रस्ताही होऊ शकतोय। त्याला लागून 100 मीटर करण्यासाठी 15 दिवस फक्त एक ट्रिप मटेरियल घालायला, परत गाड्या जा म्हणतात, रात्रीचा पूर्ण रस्ता बंद, असा होऊन पूर्ण रस्ताच बंद झालाय। त्याच्यामुळे अधिकाऱ्यांनी तरी लक्ष देऊन इकडे तातडीने इकडे घटनास्थळी येऊन एनएच अधिकाऱ्यांनी पण येऊन पाहणी करणे गरजेचं आहे। इकडे 2 कॉन्ट्रॅक्टर झाले, सब कॉन्ट्रॅक्टर आणि मेन कॉन्ट्रॅक्टर। मेन कॉन्ट्रॅक्टर म्हणतो सब कॉन्ट्रॅक्टर सांगा, सब कॉन्ट्रॅक्टर उगीच आपलं केल्याचा दिखावा दाखवतो, एक जीपीपी पाठवतं, येतात त्याचं व्हील लोडर पाठवतं, तेवढं दाखवतं। ते पण दुसऱ्यांनी मटेरियल दिल्यानंतर तो लेवल करण्याचा प्रयत्न करतोय। त्याला एनएच अधिकाऱ्याने येऊन याच्यावर तोडगा काढणे गरजेचे आहे। रस्तो खराब झाल्यासंदर्भात नॅशनल हायवे अथॉरिटीज आणि कारवार डिस्ट्रिक्ट प्रशासन आसात ते दुर्लक्ष करीत असल्या कारणान सध्या ह्या मार्गाचेर वाहतूक कोंडी जायत आसात आणि हो मार्ग वाहतुकी खातीर बंद जाल्लो आसा। रोडा खातीर प्रमोद मोंडे।